स्वागत आहे तुमचं यश आराध्य यूट्यूब चॅनलमध्ये। मला माहिती आहे नक्कीच तुम्ही सगळेजण आनंदात असणार आहात आज आणि ऑलमोस्ट सगळ्या जणांचे अलॉटमेंट झालेले आहेत आणि आय होप तुमच्या आवडीच्या कॉलेजमध्ये तुम्हाला अलॉटमेंट नक्कीच झाली असणार आहे। मला म्हणजे तुम्हाला एक गोष्ट इथे सुरुवातीलाच सांगतो की हा जो क्षण आहे तो तुम्ही नक्की एन्जॉय करा। हा ना आयुष्यभर लक्षात राहणारा क्षण आहे तुमच्यासाठी सुद्धा आणि तुमच्या पॅरेंट्ससाठी सुद्धा की ही जी अलॉटमेंट असते इथून पुढचे हे 3 दिवस जेव्हा तुम्ही पहिल्यांदा कॉलेजमध्ये जाल ते सगळा म्हणजे हे 4 वर्ष एकीकडे तुमची इथून पुढचे इंजिनिअरिंगचे 4 वर्ष एकीकडे पण हे जे 3 दिवस असतील ना तुमच्या अलॉटमेंटचे आता त्या कॉलेजमध्ये जाऊन काय काय मजा होईल कोण काय म्हणेल कसं होईल या सगळ्या गोष्टी ही तुमची एक वन ऑफ द लाईफ टाईम आठवण असणार आहे। त्याच्यामुळे हे क्षण व्यवस्थित एन्जॉय करा आणि मला हेही गॅरंटी मी तुम्हाला खरं सांगू का आज मला जेवढा आनंद आहे या 3 महिन्यात एवढा आनंद कधी झाला नव्हता कारण कंटिन्यू प्रेशर होतं आणि एका मुलाचं नव्हतं तुमच्याकडे तरी एकाचंच आहे। माझ्याकडे 20,000 मी जेव्हा गेल्या वर्षी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं म्हणजे तेव्हा 1,000 ते 18,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते। यावेळेस 19,000 पासून आपण सुरुवात केली ते आय थिंक आज 41,000 सबस्क्रायबर आहेत म्हणजे ऑलमोस्ट 20,000 प्लस सबस्क्रायबर एवढी जिम्मेदारी माझ्यावर होती। म्हणजे रात्री 4 जरी वाजले तरी व्हिडिओ टाकायचाच हे म्हणजे डोक्यात बसलेलंच होतं किती कोणीतरी सकाळी 8 वाजता वाट बघतंय आपली। त्याच्यामुळे हे जे होतं ना डोक्यात ते आता माझंही थोडं प्रेशर कमी झालं आहे आणि मलाही आज रात्री निवांत आता ॲक्च्युली मी रात्रीच व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो आणि त्यानंतर झोपतो तेव्हा मला जी झोप लागणार आहे ती आज नक्कीच निवांत असणार आणि तुम्हाला जी आज तुम्ही व्हिडिओ जेव्हा सकाळी बघताय मला माहिती आहे 100% इतक्या दिवसाची सगळी झोप एकीकडे आणि कालची लागलेली रिलॅक्स झोप एकीकडे असणार आहे। त्याच्यामुळे मला सगळ्यांना एवढं गोष्ट सांगायचं की जसे आज आनंदी आहात तसेच आनंदी राहा आणि आता अलॉटमेंट रिलेटेड बोलूया। हे सुरुवातीला का सांगितलं माहिती आहे काय माझ्या मनातल्या गोष्टी होत्या सगळ्यांसोबत मी नाही बोलू शकत आहे मला माफ करा मी मनातून माफी मागतो सगळ्यांची। तुम्ही मला कॉल केला असेल मेसेज केला असेल पण समजा माझं तुमच्याकडं म्हणजे फोन उचलला गेला नसेल मेसेजला रिप्लाय आला नसेल खरंच कोणालाही मुद्दाम मी असं काही केलेलं नाही आहे पण काय होतं की एवढे मेसेज आले ना पॉसिबल होत नाही। मी प्रयत्न करतो मी 4-4 वाजेपर्यंत मी फक्त 3 ते 4 तास झोपतोय पण कितीही प्रयत्न केला ना तरी सगळ्यांपर्यंत रीच आउट होणं ना शक्य होत नाही आणि माझी वन मॅन आर्मी आहे। कोणी माझ्याकडे या फील्ड म्हणजे यूट्यूबला एडिटिंगला वगैरे माझा भाऊ आहे पण माझ्या इथे या काउन्सिलिंगच्या इथे कोणी नाही आहे त्याच्यामुळे एकट्याने एवढं सगळं करणं शक्य नव्हतं। त्याच्यामुळे पुन्हा माफी मागतो की कोणाचा फोन उचलला गेला नसेल मेसेज वाचला गेला नसेल कमेंटला रिप्लाय आला नसेल तर प्लीज मला मनापासून माफ करा आणि असाच पुढे तुमचा सपोर्ट नक्की असू द्या। त्याच्यानंतर आता अलॉटमेंटबद्दल बोलूया की अलॉटमेंट सगळ्यांना झालेले आहेत काही जणांना अलॉटमेंट झाली नसेल तर तुमची पहिली सीट तिथे आहेच। इथून आपल्याकडे 3 ते 4 दिवस आहेत ज्यामध्ये तुम्हाला तिथे जाऊन कॉलेजमध्ये भेटायचं आहे राईट। तर मग कॉलेजमध्ये भेटायचं आहे म्हणजे काय करायचं आहे तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स इथे द्यायचे आहेत। काल सगळ्यात पहिला प्रश्न मी पहिले क्लिअर करतो हे जे सीट टाईप आहे तुम्ही जर तुमचं ओपन केलं ना ते सीट टाईप आले राईट। सीट टाईप एल ओपन एल जनरल किंवा ऑर्फन सुद्धा आले काही मुलांना PWD सुद्धा आले। त्याचं उत्तर सांगतो पहिले लक्षात घ्या कॅपराउंड 2ला काय होत असतं माहिती का ज्या काय सीट्स असतात समजा आता ओपनची एखादी समजा SC कॅटेगरीची एखादी सीट आहे पण ती SC कॅटेगरीचा मुलगा कोणीच तिथे त्याने टाकलंच नाही आहे तर ती व्हॅकंट राहिली तर त्या व्हॅकंट ठेवण्यापेक्षा काय करतात कॅपराउंड 2मध्ये इंटरनल राऊंड्स असतात ओके। पहिला राऊंड असतो नॉर्मल त्याच्यानंतर ह्या सगळ्या सीट्स ओपनमध्ये कन्वर्ट करून अजून एक तुमच्या सीट्स सगळ्या ओपनमध्ये जातात आणि अजून एक राऊंड होतो त्याला इंटरनल राऊंड म्हणतात। तुम्हाला त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे पण जरी तुम्हाला तिथे कॅटेगरी टाईप तुमचं कॅटेगरी नाही सीट अलॉटेड टाईप असतं तिथे लिहिलेलं ऑर्फन येऊ द्या जनरल येऊ द्या SC येऊ द्या काहीही येऊ द्या आणि तुमची कॅटेगरी काही असू द्या त्याच्याने काही फरक पडणार नाही आहे। 101% तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे हे मी 100% सांगतोय। आणि एक लक्षात घ्या स्कॉलरशिप आणि याचा काही संबंध नाही आहे। स्कॉलरशिपचा एकच नियम असतो म्हणजे तुमच्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स असणं हा एक नियम आहे 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी असणं नियम आहे आणि या CET सेलच्या प्रोसिजर थ्रू तुम्हाला अलॉटमेंट मिळणं हेच स्कॉलरशिप चे नियम आहेत ओके। तर तुमची कॅन्डिडेट टाईप किंवा कॅटेगरी टाईप कोणतं हे महत्त्वाचं नाही आहे तुम्हाला या प्रोसेस थ्रूच कॉलेज मिळालं आहे हेच महत्त्वाचं आहे। जी काही तुमची कॅटेगरी आहे जरी एखादा मुलगा NT कॅटेगरीचा आहे पण त्याला ओपनची सीट अलॉट झाली आहे तरी सुद्धा त्याला NTचीच फीस भरावी लागणार आहे। आता काही कॉलेजेस आहेत ज्या कॉलेजेस असतं की मला वाटतंय मी शुअर नाही आहे पुन्हा म्हणतोय मी शुअर नाही आहे VITला बहुतेक किंवा VIITला तिथे पूर्णच फीस भरावी लागते मी शुअर नाही आहे पुन्हा सांगतो मी सांगतोय सजेशन म्हणून। काही कॉलेजेस आहेत जिथे पूर्ण फीस सुरुवातीला भरावी लागते नंतर स्कॉलरशिप मिळते राईट। मग असेही काही कॉलेजेस आहेत पण याचा अर्थ आहे का की पूर्ण फीस भरली आधीच्या काळात कसं होतं माहिती का की जर तुम्ही तुमच्या पॅरेंट्सना विचारलं तर आधी होतं की पूर्णच फीस भरावी लागायची नंतर 50% 100% वापस यायची पण आता खूप इंजिनिअरिंगची फीस असल्यामुळे कॉलेजेसनी काय केलं आहे बाकीच्या की अर्धीच फीस भरा बाकीची आम्ही गव्हर्नमेंट करून डायरेक्ट करून घेऊ
पण तरीसुद्धा अजून काही कॉलेजेसचे रूल्स जुनेच आहेत, त्यांनी अजूनसुद्धा पूर्ण फीस ते तुम्हाला फर्स्ट इयरला भरायला लावतील फॉर सिक्युरिटी रिझन्स, आणि त्यानंतर जी काही स्कॉलरशिप येईल ती तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर येते. त्याच्यामुळे प्लीज काळजी करू नका की माझे पैसे कुठे जातील का. एखाद्या कॉलेजने जरी तुम्हाला पूर्ण फीस मागितली तरी याचा अर्थ अजिबात असा होत नाही की तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. तरी कॉलेजमध्ये गेलात की एकदा व्हिजिट करा, त्यांना बोला, त्यांना या सगळ्या गोष्टी विचारून घ्या. पुन्हा एकदा सांगतोय, स्कॉलरशिपचा फॉर्म आत्ता तुम्हाला भरायचा नाही आहे. आता अजून एक लास्ट पॉईंट मेन्शन करतो. आमच्या वेळेस ना अँटी रॅगिंग वगैरे असं काही नव्हतं, ओके. पण आता एक अँटी रॅगिंग नावाचा फॉर्म आला आहे जो ऑलमोस्ट सगळ्या कॉलेजेसमध्ये देणं बंधनकारक केलं आहे. मग हा अँटी रॅगिंगचा फॉर्म काय आहे? काही नाही की मुलाकडून तो एक फॉर्म भरून घेतला जातो आणि एक पॅरेंटकडून फॉर्म भरून घेतला जातो की मुलाकडून धरलं जातं की मी रॅगिंग करणार नाही, रॅगिंग माझ्यावर झाली तर मी रिपोर्ट करेन, आणि पालकांना पण हेच असे सूचना असतात, ओके. त्याचा काही तुमच्याशी संबंध नाही आहे, तुम्हाला फक्त तो फॉर्म भरायचा आहे, सही वगैरे करायची. मग तो फॉर्म तुम्ही कॉलेजला जाताना घेऊन जा. कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर कोणते डॉक्युमेंट तुम्हाला आणायचे हे त्यांनी मेन्शन केलेले असतात. तर प्लीज तुमच्या कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट बघा, त्याच्यात तुमच्या कॅटेगरीची फीस बघा आणि किमान तेवढी फीस तुम्ही घेऊन जा. एखाद्याला ओपन कॅटेगरीचा मुलगा अफोर्ड होत नाही, एकदम 1.5 लाख रुपये भरणं पॉसिबल नसेल, कॉलेजमध्ये जा, त्यांच्या प्रिन्सिपलला लेटर लिहा, असं आहे, मी माझी फीस या 2 ते 3 महिन्यानंतर भरेन. ठीक आहे. तर आय होप तुम्हाला इथंपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर असतील, तुम्ही सगळे आनंदात असाल. पुन्हा मेन्शन करतो, तुमची कोणतीही सीट टाईप असू द्या, कोणतीही, त्याचा फरक पडत नाही, तुम्हाला तुमची स्कॉलरशिप मिळणार आहे. अजून एक लास्ट क्वेश्चन मी सांगतो. मला हे कालचे कमेंट्स आहेत किंवा कालपर्यंत मी जेवढे व्हॉट्सअप मेसेज बघितलेत त्यांना मी सांगतोय की मी बघितलं की मुलं म्हणतायत की दादा काय म्हणता येईल, मी जर या 4 दिवसात नाही जाऊ शकलो तर काय, तुमची सीट कॅन्सल होईल. त्याच्यामुळे ही जी सीट आहे ती तेवढीच इम्पॉर्टंट आहे. स्पॉट राऊंडबद्दल सुद्धा मुलांना प्रश्न आहेत, यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेन. पण एक लक्षात घ्या, स्पॉट राऊंडमध्ये जरी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तरी तुम्ही इथे ॲडमिशन घेऊन ठेवू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून असं करू नका की मला स्पॉटला जायचं तर मी इकडे ॲडमिशन घेणार नाही. इकडचं ॲडमिशन घेऊन ठेवा आणि जर स्पॉटमध्ये तुम्हाला काही बेटरमेंट मिळाली तर ते ऑटोमॅटिकली चेंज करता येतं, त्याचा एवढा इश्यू नाही आहे. त्यामुळे प्लीज पुन्हा मेन्शन करतोय, कोणी तुमचे मित्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ बघायला सांगा किंवा प्लीज तुम्ही त्यांना इन्फॉर्म करा की स्पॉट राऊंडला जायचं. याचा अर्थ असं नाही आहे की ते कॅप राऊंड 1 कॅप राऊंड 2 सारखं नाही आहे, ती पूर्ण एक सायमल्टेनियस चालणारी वेगळी प्रोसिजर आहे. त्याच्यामुळे इकडे तुमचं ॲडमिशन झालं तर स्पॉट राऊंडला जाता येत नाही असं काही नाही आहे, आणि इकडून नाही झालं तर स्पॉट राऊंडला मिळतं असं काहीच नाही आहे. हे फक्त रुमर्स आहेत. ठीक आहे. त्या सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवा. स्पॉट राऊंडला ज्यांना जायचं ते जाऊ शकतात, यावर मी वेगळा व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. अजून एक मला माहिती आहे एज्युकेशन लोनबद्दल सुद्धा बऱ्याच जणांचा डाऊट आहे, यावर सुद्धा येत्या 2-3 दिवसात मी नक्की व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर पोस्ट करणारच आहे. लास्ट आपण जे आता मी 19 तारखेला आणि 20 तारखेला ऑलमोस्ट तुम्ही सगळेजण पुण्यात मुंबईत तुमच्या कॉलेजेसला भेटायला जाणार आहात. तर ज्यांना माहीत नाही आहे, 19 आणि 20 तारीख मी पुण्यामध्येच आहे, DY पाटील पिंपरी इथे मी असणार आहे. त्याचा शेड्यूलही तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी खाली काय होतं माहिती का, व्हॉट्सअप ग्रुप लगेच फुल होत आहेत 1-2-3 तासात. त्याच्यामुळे मी काय करतोय, आज खाली एक टेलिग्राम ग्रुपची म्हणजे पण लिंक देतोय. ज्या मुलांना DY पाटील पिंपरीला येणं पॉसिबल आहे, मी माझ्या सगळ्या काउन्सिलिंगच्या मुलांना सांगितलंय, जे माझ्याशी रोज कॉलवर कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना, त्यांना सांगितले काही हो, एक चक्कर माझ्याकडे मारून जायची, एकदा मला भेटून जायचं. त्याच पद्धतीने तुम्हालाही सांगतो की जर पॉसिबल झालं, जर जमलं तर नक्की तुमची एक चक्कर माझ्यासाठी म्हणजे आठवणीचा क्षण असेल तो, तर नक्की एक तुमचा चक्कर मारा. मी तिथे असणार आहे. मी टाईमही सांगतो. मी प्रयत्न काय करतोय की जे DY पाटील पिंपरीची मुलं आहेत ना, बरोबर 12:30 वाजता सगळ्यांना एकदा ग्राउंडवर बोलूया, एक आपला छान फोटो घेऊया, एकदा तुम्हाला मी कॉलेजबद्दल सांगेल, गोष्टी थोड्याशा आपण अजून काही क्लिअर सांगता येतील का बघूया, पुढे काय करायचं आहे, कसं करायचं, छोटंसं एक 5 मिनिट तुमच्याशी एकदा भेट होईल आणि त्यानंतर बघूया आपण पुढे काय करायचं आहे. ठीक आहे. तर छोटासा गेट टुगेदर आहे. जरी तुम्हाला 12:30ला यायला जमलं नाही, जर बाहेरच्या कॉलेजची मुलं जी DY पाटील पिंपरीमध्ये ऑफकोर्स तिथंच असणार, तर त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पण जी बाहेरची मुलं आहेत, समजा तुमचं ॲडमिशन 2 वाजता झालं, त्याच्यानंतर जरी तुम्ही कॉलेजमध्ये आलात तरी मी तिथे आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगतो ते कसा शेड्यूल असणार आहे, काय नाही. मी आज रात्री इथून पुण्याला बसणार आहे, त्याच्यानंतर बघूया आपण पुढे काय होते. पण मी 2 दिवस DY पाटील पिंपरीमध्ये आहे. नक्की तुम्ही जेव्हा पुण्यात येता एकदा भेटण्याचा प्रयत्न नक्की करा. ठीक आहे. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि सगळ्या गोष्टी कळाल्या का नाही हेही सांगा. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. काही जर असंच असेल की माझ्याकडून सुटलंय तर मी छोटा अजून व्हिडिओ बनवून पोस्ट करेन. ठीक आहे. तर काळजी करू नका. सगळे व्यवस्थित डॉक्युमेंट्स सोबत मात्र घेऊन जा. फीस पेमेंट मेथड हा कॉलेजला कॉल करून आधीच विचारून घ्या. काही कॉलेजेसमध्ये DD चालत आहेत, काही कॉलेजेसमध्ये कॅश चालत आहेत, काही कॉलेजेसच्या स्वतःच्या वेबसाईट्स आहेत. तर प्लीज कॉलेजेसमध्ये कॉल करा, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. तो नंबर कुठे भेटतो, तो जे CET सेलचं
काय म्हणता येईल तुम्हाला अलॉटमेंट लेटर आहे, तिथे फोन नंबर दिलेला असतो राईट. तर तिथे एका कॉर्डिनेटरचा फोन नंबर असतो, तो तुम्ही त्यांच्याशी एकदा बोलून बघा, नक्कीच ते तुम्हाला डिटेल्स देतील किंवा ऑफिशियल वेबसाईटवर नक्कीच तुमच्या त्या डिटेल्स अवेलेबल असणारच आहेत. ठीक आहे, पुन्हा एकदा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणेन. आणि तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालं नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये बघू द्या, कोणाकोणाला काय काय कॉलेज अलॉट झालं आहे. आणि आय होप तुमच्यापैकी सगळेजण जेवढ्यांना जमतं आहे तेवढे नक्की मला भेटायला येतीलच. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.